औरंगाबादमध्ये शाळा कॉलेज आणि विद्यापीठाच्या पाणी पुरवठ्यामध्ये कपात करण्यात आली आहे। 15 जून पर्यंत 50% पाणी कपातीचा पालिका आयुक्तांनी निर्णय घेतलेला आहे। बल्क युजर्सच्या पाणी पुरवठ्यामध्ये 50% कपात करण्यात आलेली आहे। औरंगाबादच्या पाणी टंचाईवरती पालिका आयुक्तांनी हा एक मोठा निर्णय घेतलेला आहे। कृष्णा केंडे अधिक अपडेट देतील। कृष्णा, दिवसेंदिवस औरंगाबादचा पाणी प्रश्न गंभीर होत चाललेला आहे आणि त्यामुळे 41 कलमी कार्यक्रम आयुक्तांनी आखलेला आहे आणि त्यानुसारच बल्क युजर जे आहेत, खास करून शाळा, महाविद्यालय आणि विद्यापीठ आणि काही कंपन्यांचा देखील यामध्ये समावेश आहे आणि यांचं 50% पाणी कपात करण्याचा निर्णय घेतलाय, जेणेकरून हे जे पाणी आहे ते नागरिकांना देता येईल। आता शाळा महाविद्यालय बंद आहेत, विद्यापीठात ही विद्यार्थ्यांची संख्या नाही, त्यामुळे त्यांचा वापर कमी आहे आणि त्यामुळे हा निर्णय घेतलाय। मात्र याची अंमलबजावणी कशी करणार हे सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे। त्याचं कारण असं की यांच्यासाठी काही वेगळ्या लाईननी पाणी दिले गेलेलं नाहीये, सर्वसामान्य लोकांना ज्या लाईननी पाणी दिलं गेलंय त्याच लाईननी पाणी दिलं गेलंय, त्यामुळे ते 50%ची अंमलबजावणी कशी करणार हा सर्वात मोठा प्रश्न आहे। मात्र जर ही अंमलबजावणी व्यवस्थित झाली तर निश्चितच नागरिकांना त्याचा फायदा होईल। आयुक्तांनी हे पाऊल तर उचललंय, मात्र औरंगाबादकरांचं लक्ष या निर्णयाच्या अंमलबजावणीकडे निश्चित असणार आहे। निश्चित, धन्यवाद कृष्णा या संपूर्ण माहितीबद्दल। एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट।